हाय, हाव आर यू ऑल? आय होप यू ऑल आर डुईंग गुड. मी दीप्ती आणि तुमचं सगळ्यांचं इंग्लिश अभ्यासमध्ये मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक अतिशय इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आली आहे. तो म्हणजे हाऊ टू टेल टाइम इन इंग्लिश, म्हणजेच इंग्रजीमध्ये वेळ कशी सांगायची. पण त्याचबरोबर किती वाजले हे इंग्रजीमध्ये कसं विचारायचं, किंवा AM PM म्हणजे काय, ते कधी वापरावेत कधी वापरू नयेत, हे सारं काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत जरूर बघा आणि इंग्लिश अभ्यासला सबस्क्राईब करायला विसरू नका. घड्याळाला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं वॉच किंवा क्लॉक, पण स्पेसिफिकली मेन्शन करायचं झालं तर भिंतीवरच्या घड्याळाला म्हटलं जातं क्लॉक किंवा वॉल क्लॉक, आणि मनगटावरच्या घड्याळाला म्हटलं जातं वॉच किंवा रिस्ट वॉच. रिस्ट म्हणजे मनगट, आणि गजराच्या घड्याळाला म्हटलं जातं अलार्म क्लॉक. तासाला इंग्लिश प्रतिशब्द आहे आवर. स्पेलिंग जरी एच पासून सुरू होत असलं तरी त्याचा उच्चार आ पासून होतो. उच्चाराकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. इट्स नॉट हावर, इट्स आवर. म्हणजेच तास मोजायचे असल्यास तुम्ही म्हणू शकता 1 hour, 2 hours, 3 hours, etc. मिनिटाला इंग्रजीमध्ये मिनिट असंच म्हटलं जातं. स्पेलिंग जरी MINUTE असं असलं तरी त्याचा उच्चार मिनिट असाच केला जातो. मोजताना तुम्ही म्हणू शकता 1 minute, 2 minutes, 3 minutes, etc. आणि सेकंदाला इंग्लिशमध्ये सेकंड असं म्हटलं जातं, आणि 1 second, 2 seconds, 3 seconds अशा पद्धतीने आपण सेकंड्स मोजू शकतो. घड्याळाच्या छोट्या काट्याला म्हटलं जातं आवर हँड, आणि मोठ्या काट्याला म्हटलं जातं मिनिट हँड, आणि सेकंद काट्याला म्हटलं जातं सेकंड हँड किंवा स्वीप सेकंड हँड. किती वाजले असं जर तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता व्हॉट टाईम इज इट, किंवा व्हॉट टाईम इज इट राईट नाव. राईट नाव म्हणजे आत्ता. किंवा व्हॉट इज द टाईम. व्हॉट आणि इजचं कॉन्ट्रॅक्शन केलं तर तुम्ही विचारू शकता व्हॉट्स द टाईम. तुम्हाला जर विचारायचं असेल घड्याळात किती वाजले तर तुम्ही म्हणू शकता व्हॉट्स द टाईम बाय वॉच, किंवा व्हॉट्स द टाईम बाय युअर वॉच. म्हणजेच तुझ्या घड्याळात किती वाजलेत. जर तुम्ही फॉर्मल कॉन्व्हर्सेशनमध्ये असाल तर तुम्ही विचारू शकता कुड यू टेल मी द टाईम प्लीज. उत्तर देताना जर तुम्हाला म्हणायचं असेल 1 वाजला आहे तर तुम्ही म्हणू शकता इट्स 1 o'clock. ओ क्लॉक म्हणजे ऑफ द क्लॉक. त्याचप्रमाणे 2 वाजले असं म्हणायचं असेल तर इट्स 2 o'clock असं तुम्ही म्हणू शकता. त्याचप्रमाणे 3 वाजले असतील तर तुम्ही म्हणाल इट्स 3 o'clock. घड्याळात जर 12 वाजले असतील तर आपण म्हणू शकतो इट्स 12 o'clock. मात्र दुपारचे 12 वाजले असतील तर आपण म्हणू शकतो इट्स नून, आणि जर रात्रीचे 12 वाजले असतील तर तुम्ही म्हणू शकता इट्स मिडनाईट. मिडनाईट म्हणजे मध्यरात्र. तीन 5 झाले असतील तर तुम्ही म्हणू शकता इट्स 5 past 3. म्हणजेच 3 वाजून 5 मिनिटे झाली आहेत. इंग्रजीमध्ये मिनिट क्रमांकाचा उल्लेख तास क्रमांकाच्या आधी केला जातो. किंवा तुम्ही याला असंही म्हणू शकता इट्स 3:05 किंवा 3:05. सिमिलरली जर 3:10 वाजले असतील तर तुम्ही म्हणू शकता इट्स 10 past 3 किंवा इट्स 3:10. म्हणजेच 3:10. मित्रांनो, इथे 3:10 असं म्हणता येणार नाही, कारण ही पद्धत 3:01 वाजल्यापासून 3:09 वाजेपर्यंतच वापरली जाते. 3 वाजून 20 मिनिटे झाली असतील तर इट्स 20 past 3. म्हणजेच इट्स 3:20, 3:20. 3 वाजून 25 मिनिटे झाली असं तुम्हाला म्हणायचं असेल तर इट्स
3:25 किंवा इट्स 3:25 म्हणजेच 3:25. वर्तुळाच्या 1/4 भागाला क्वार्टर असं म्हटलं जातं आणि अर्ध्या भागाला हाफ असं म्हटलं जातं. म्हणूनच जेव्हा 3:15 वाजलेले असतात तेव्हा घड्याळाचा 1/4 भाग म्हणजेच 1/4 भाग कव्हर झालेला असतो. म्हणून तुम्ही म्हणू शकता इट्स 3:15 किंवा इट्स 3:15. त्याचप्रमाणे इट्स 3:15 म्हणजेच 3:15. आणि 3:30 वाजलेले असतात तेव्हा घड्याळाचा अर्धा भाग म्हणजेच हाफ भाग कव्हर झालेला असतो. म्हणून तुम्ही म्हणू शकता इट्स 3:30 किंवा इट्स 3:30 म्हणजेच 3:30. 3:45 म्हणजेच 3:45 वाजलेले असतात तेव्हा 4 वाजायला 15 मिनिटांचा कालावधी बाकी असतो. म्हणून आपण म्हणू शकतो इट्स 3:45 म्हणजेच 3:45. 3:45. येथे टूचा अर्थ होतो ला, म्हणजेच 4 वाजायला 15 मिनिटं कमी. ज्या वेळेला घड्याळात 3:35 वाजलेले असतात त्यावेळेला 4 वाजायला 25 मिनिटांचा कालावधी बाकी असतो. म्हणून आपण म्हणू शकतो इट्स 25:4 म्हणजेच 4 वाजायला 25 मिनिटं कमी. किंवा तुम्ही म्हणू शकता इट्स 3:35 म्हणजेच 3:35. 3:40 झाली आहेत म्हणजेच इट्स 20:4 किंवा इट्स 3:40 म्हणजेच 3:40. 3:50 झाली आहेत याला आपण म्हणू शकतो इट्स 10:4 म्हणजेच इट्स 3:50. 3:50. 3:55 झाली आहेत इट्स 5:4 किंवा इट्स 3:55 म्हणजेच 3:55. बरेचदा वाक्यामध्ये वेळ सांगताना AM किंवा PM या शब्दांचा वापर केलेला दिसतो. AM दुपारच्या आधीच्या वेळांसाठी आणि PM दुपारच्या नंतरच्या वेळांसाठी वापरलं जातं. स्पेसिफिकली सांगायचं झालं तर रात्री 12 वाजल्यापासून दुपारी 11:59 AM वापरलं जातं. तसेच दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 11:59 PM वापरलं जातं. फॉर एक्झाम्पल, The meeting is scheduled for Monday at 7:30 PM. म्हणजेच मीटिंग सोमवारी संध्याकाळी 7:30 वाजता आयोजित केली आहे. या वाक्यात आपल्याला संध्याकाळ हा अर्थ PM या शब्दामुळे समजतो. दुसरे उदाहरण बघूया. Don't be late. The movie starts at 9 AM sharp. म्हणजेच उशीर करू नकोस. मूव्ही सकाळी तंतोतंत 9ला सुरू होतो. इथेही सकाळ हा अर्थ AM या शब्दामुळे कळतो. आता आपण बघूया AM किंवा PM कधी वापरावे किंवा वापरू नये. जर तुम्ही तुमच्या मॉर्निंग वॉकच्या फ्रेंडला म्हणालात आय विल सी यू टुमॉरो ॲट 5:30 म्हणजेच मी तुला उद्या 5:30ला भेटेन, तर या वाक्यामध्ये तुम्ही 5:30 नंतर AM हा शब्द मेन्शन नाही केला तरी चालेल, कारण तुमच्या मॉर्निंग वॉकच्या फ्रेंडला माहीत आहे की तुम्ही सकाळी 5:30 वाजता भेटणार आहात. सो नाव दिस सेंटेन्स इज फॉर यू. तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून सांगणार आहात डिनर इज ॲट 6 या वाक्यामध्ये 6च्या नंतरच्या गाळलेल्या जागेत AM येणार आहे, PM येणार आहे की AM किंवा PM यापैकी काहीही येणार नाही. Okay, so guys, this was all about how to tell time in English and some queries related to the topic. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, कळाला असेल. If so, please don't forget to hit the like button and please subscribe to English Abhyas. I will see you in the next video. Till then,
प्लीज टेक केअर ऑफ युअरसेल्फ.